परतून या ना पुन्हा माझे भाऊ माझे भाऊ तुम्ही परतून या ना पुन्हा माझे भाऊ तुम्ही परतून या ना पुन्हा परतून माझे भाऊ तुम्ही परतून या ना पुन्हा माझे भाऊ तुम्ही परतून या ना पुन्हा भाऊंची मुलं मुली काय म्हणतात बघा. मुलगी रेश्मा मुलगा रवी राहुल आपल्या वडिलांची आठवण करून म्हणतो, भाऊ तुम्ही आम्हाला लहानपणी कसं सांभाळू, तुमच्या अंगा खांद्यावर आम्ही खेळू, पण आज 3 दिवस झालं भाऊ तुम्ही आम्हाला त्याच्यावर काय म्हणतात बघा मुलं. आम्हा खेळविले कडे खांद्यावरी आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले बालपणी आम्हा खेळविले कडे खांद्यावरी आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले. कसं बोलायचं कसं बोलायचं भाऊ आम्ही तुमच्याकडून शिकलो. बालपणी आम्हा खेळविले कडे खांद्यावरी आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले कडे खांद्यावर आम्हा मिरविले. ज्ञानामृत बाजूनी आम्हा सोसून जयतन पप्पा तुम्ही परतून या ना माझे पप्पा तुम्ही परतून या ना पुन्हा माझे पप्पा तुम्ही परतून या ना पुन्हा. नाही घेतली शिवणी झोप साहूनी कष्ट वाढविले रोप साहूनी कष्ट वाढविले रोप साहूनी कष्ट वाढविले रोप. सुकली बाळी तुम्हारी नाही पप्पा. काय म्हणतात बघा त्यांची पत्नी रेखाबाई आपल्या धन्याची आठवण करते करून काय म्हणतात बघा. सुकली बाळी तुम्हारी नाही समजावून कसं त्याला अवधनी तुम्ही परतून या ना माझे धनी तुम्ही परतून या ना माझे धनी तुम्ही परतून या ना पुन्हा माझे धनी तुम्ही परतून या ना पुन्हा. सुख दुःखाची तुम्हीच सावली तुम्हीच आम्हाला दुनिया दावली तुम्हीच आम्हाला दुनिया दावली तुम्हीच आम्हाला दुनिया दावली. फटके कविता आठवण येता पप्पा माझे पप्पा फटके कविता आठवण येता और सया मना
त्यांचे जावई आमच्या जावई शक्ती त्यांच्याकडून 50 रुपयाचं परत त्यांनी दान दिलेलं आहे. पार्टी आभारी. काय म्हणतात बघा जाता जाता सर्व परिवार त्याची मुलं मुली बहिणी सर्व मग काय म्हणतात शेवटी बघा काय करावे काय करावे तुझे ना काही भाऊ बनाया आमाकून नाही बनाया आमाकून नाही बनाया आमाकून नाही करावे तुझे ना काही बनाया आमाकून नाही बनाया आमाकून नाही तुमची सेवा करता करता आम्ही काय कमी पडलो. शेवटी जाता जाता मुलं काय म्हणतात माहिती पप्पा तुमची सेवा करता करता आम्ही काय कमी पडलो तर आम्हाला उदाहरण अंत करणारे माफ करा पप्पा. काय म्हणतात शेवटी बघा क्षमा करावी चुकल्यास काही क्षमा करावी चुकल्यास काही रवी हा वाटतो राहुल हा वाटतो तुला आओ पप्पा परतून या पप्पा तुम्ही परतून या ना तुला माझे पप्पा तुम्ही परतून या ना तुला काय करावे तुझे ना काही पप्पा मनाया पप्पा मनाया आमाकून नाही पप्पा मनाया आमाकून नाही काही पप्पा मनाया